श्रोते हो, सामाजिक वैद्यकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात गेल्या 27 वर्षापासून कार्य करणाऱ्या सुप्रसिद्ध लेखिका डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी लिहिलेल्या प्रिय गोडोलीस या पत्रमालिकेतील आता आपण ऐकूयात पत्र 55 ढाई अक्षर प्रेम का एक। प्रिय गोडोली, अनेक उत्तम आशीर्वाद। मी फोन करून बिट्टूला ताबडतोब बोलवून घेतलो। बाबांनाही निरोप दिला, घडलेला प्रसंग सांगितला। बाबा ताबडतोब धावले, डॉक्टर शशांक कडे गेले, म्हणाले, शशांक मी तुला काही प्रश्न विचारणार नाही आणि तूही माझ्याशी बोलू नकोस, तू फक्त माझ्या बरोबर चल। शशांक आला। काय शशांक, शोभतं का तुला हे? पोटचा पोर ना तू, काही एक न बोलता चल जा ऑपरेशन थिएटर मध्ये। बाबांना नेले तिथं आताच। माझा आवाज जरा चढतच होता, पण त्याचा परिणाम झाला, गुपचूप शशांक ऑपरेशन थिएटर मध्ये गेला। त्याची ती स्पेशालिटी असल्यामुळं ऑपरेशनही त्यानेच केले। हॉस्पिटल त्याच्या मित्राचंच होतं। इकडे मी, बाबा, बिट्टू, काकू सगळेच प्रार्थना करीत होतो की काकांना सुखरूप परत आण। काकांना ऑपरेशन थिएटर मधून बाहेर आणलं। काकांचा चेहरा शांत, निरागस, बालकासारखे जणू ते झोपी गेले होते। अजून भूल उतरायला 2-1 तास बाकी होते। बाबांना रमाकाकू काकाजवळ थांबवून मी बिट्टूला घेऊन घरी आले। पटकन उपमा करून बिट्टू बरोबर डबा दवाखान्यात रवाना केला। सूनबाई नंदलाही बोलवून घेतले, शशांकलाही निरोप केला। म्हटलं, काकांची भूल उतरण्यापूर्वी या दोघांची पैशाची धुंदी उतरावी। मी कपाडातून 11,000 रुपये काढले, शशांकच्या हातावर ठेवले। म्हटलं, शशू, लहानपणापासून मी तुला पाहते। आई बाबांनी तुला जीवाचं रान करून शिकवलं, मोठं केलं, आणि तू त्यांच्याकडून पैसे मागावेत? ठीक आहे, त्यांना सवलत वगैरे काही नकोय, उलट 1,000 रुपये जास्तीचे इमर्जन्सी फी म्हणून ठेवून घे। या उतारवयात त्यांना वेदना देऊ नकोस। माझा आवाज कधी उंच तर कधी दुःखाने खोल खोल गेलेला। माझ्या नकळतच माझे डोळे पाझरू लागले। सून नंदाही रडू लागली। अचानक शशांकने माझे पाय धरले, म्हणाला, मी चुकलो, मला माफ करा, खरंच पैशाची धुंदी मला चढली होती। नंदानेही मला समजावलं होतं, पण तिचंही मी ऐकलं नाही। या वाट चुकलेल्या लेकराला तुम्ही क्षमा नाही करणार का? म्हणत त्यांनी मी देऊ केलेले पैसे परत माझ्या पर्समध्ये ठेवले। मी म्हणाले, बाबा उठ, तुझ्या आई वडिलांचे पाय पड, त्यांची क्षमा माग। खूप पोथ्या वाचून, अभ्यास करून, डिग्री मिळवून माणूस काही पंडित होत नसतो। खरा पंडित तोच ज्याच्या हृदयात ठाई अक्षर प्रेम कासते। पोथी पड पड जगमुआ, पंडित भया नकोय, ढाई अक्षर प्रेम का पढ़े सो पंडित होय, तुझीच सवाई।